आणि आता ऐकूया गंमत चिमणरावांच्या हिरोगिरीच्या ध्यासाची. जोडीला किशोर प्रधान, निळू फुले बरीच मंडळी आहेत. मग चलायचं ना. कुणी आहे का घरात? प्रधान आहो, किशोर प्रधान. हॅलो हॅलो, या या चिमणराव, या या. काय झालं प्रधान? तुम्ही फोन करून तातडीनं बोलावलं म्हणून आलो. हा बसा बसा चिमणराव, शांत बसा. आम्ही तुम्हाला सगळे समजावून सांगतो. काही दिवसापूर्वी तुम्ही काय म्हणालो होता आठवा बरं. काय म्हणालो होतं? आठवण आहे जरा. म्हणाल्या त्यात नाही, एकदा सिनेमात काम करावं असं वाटतंय म्हणून. आणि हीच तुमची इच्छा आम्ही आज पूर्ण करणार आहोत चिमणराव. अहो, तेवढ्यासाठी प्रोड्युसरना सुद्धा आम्ही बोलवून ठेवलेलं आहे. थोड्या वेळात येतील ते आता चिमणराव. आणि तुमच्यातर्फे आम्ही त्यांना होकर सुद्धा दिलंय. अहो, पुढच्या रविवारी संध्याकाळी मुहूर्त सुद्धा ठरवलाय ताजमहाल हॉटेलमध्ये, आणि त्यानंतर पार्टी पण आहेच. कोण आलं आता? बहुतेक तो प्रोड्युसरच असणार बरं का. थांबा, मी पाहतो. हा कोण आपण? नमस्ते साई वडी, गुड मॉर्निंग. मी मच्छरदाणीनी. नाही, नको आम्हाला. हा चिमणराव, दार काय लावून घेतलं तुम्ही? कोणीतरी मच्छरदाणी विकणारा आलाय हो. कमाल झाली चिमण, तुझ्या वेंधळेपणाची खरंच कमाल झाली. अरे, तो मच्छरदाणी विकणारा माणूस नाहीये, ते प्रोड्युसर मच्छरदाणी आहे. थांबा, त्यांना मीच घेऊन येतो. या या प्रोड्युसर साहेब, या या या. वड्डी सबको गुड मॉर्निंग, मैं झूलेलाल मच्छरदाणी और ये मेरा डायरेक्टर जतीन दास. म्हणजे हे दास आणि तुम्ही मच्छरदाणी, काय जोडी आहे? हा साई बतावनी, हा मारा हिरो किधर आहे? हे काय चिमणराव जो साई, ये पगडी, व्हेरी गुड. ये तो कार्टून दिखता है नी, फिल्म तो कॉमेडी बनना पडेगा. अच्छा, बोलू बोलू बोलू. चिमणराव? माझं नाव चिमणराव नाही, चिमणराव आहे. चिमण, अरे तुझ्या अंगात काय काय कला आहे त्यांना दाखव तरी जरा. हां, कला म्हणजे पहा गुलाब, आपलं मच्छरदाणी. मला गाणं वगैरे म्हणता येतं. हां, व्हेरी गुड व्हेरी गुड. साई सुनाव नी हमको थोडा गाणं. हां हां, म्हणतो. हां पहा, म्हणजे मला जमत आहे का? दत्त दिगंबर दैवत माझे माझे माझे. बस बस बस, यावाजचे कॅसेट बेचने का धंदा हमें बंद करना पडेगा. नाही, इसको प्ले बॅक देना पडेगा. अच्छा, बाकी का क्या क्या आता है तुमको? बाकी याने हमको सत्यनारायण की पूजा आती है, रांगोळी डालने को भी आती है, पापड़ भी लाटने को आता है. वडी ये नहीं, हॉर्स राइडिंग, कार ड्राइविंग, स्विमिंग, फाइटिंग, ऐसा कुछ आता है? बापरे, निळूभाऊ यांना हिरो हवाय की सुपरमॅन? वांदा नाही वांदा नाही, तुमको अक्षय कुमार के पास ट्रेनिंग देना पडेगा. अच्छा, तुमको हिरोईन कौन सा चाहिए जरा बतावनी. हिरोईन कोणती चालेल? काहीतरी काय विचारताय? जिला मी चालेल अशी कोणतीही चालेल. तरी पण तुमचा चॉईस सांगून ठेवा. काय, श्रीदेवी चालेल का? किशोर, माझा की नाही गोंधळ उडालाय. मला साधी मंडईत भाजी निवडता येत नाही. गवार घेतली की वाटतं भेंडी चालली असती. मी असं करू का, काऊला विचारून येऊ का? भावडात की काय तुम्ही चिमणराव? हिरोईन कोण आहे हे काऊला काय विचारताय? ती बांधेल तुमच्या गळ्यात सुरण नाही तर भोपळा. जाने दो जाने दो नी साई, जाने दो. चिमणराव, हिरोईन का काम हम फिक्स करेगा. किशोर भाई, तुम चिमणराव को ट्रेनिंग के लिए लेकर आना जी. पण काय हो गुलाब, आपलं मच्छरदाणी, या सिनेमाची गोष्ट काय असेल? गोष्ट यानी की स्टोरी. अरे, पहिला हिरो फिक्स किया, अभी हिरोईन फिक्स करेगा. अब गाणं रेकॉर्ड करेगा, तभी स्टोरी रायटर को लिखने को बोलेगा नी. आहो, पण स्टोरी असल्याशिवाय. अरे, स्टोरी का छोडो नी, तुम अपना ट्रेनिंग का काम चालू करो. आणि अशा रीतीनं आमचे चिमणराव हिरो झाले. दुसऱ्या दिवसापासून त्यांचं ट्रेनिंग सुरू झालं. महालक्ष्मी रेसकोर्सवर चिमणराव घोडेस्वारीच्या ट्रेनिंगसाठी गेले. चिमणराव घोड्यावर बसले, मात्र झाली काय गंमत, एका धक्क्यानं चिमणरावांची पगडी उडाली आणि ती जाऊन बसली थेट घोड्याच्या डोळ्यावर, आणि तो जाऊन आदळला एका झाडावर. चिमणराव उडाले आणि फांद्यात जाऊन अडकले. दवाखान्यात ऍडमिट करावं लागलं ते त्या घोड्याला. दुसऱ्या दिवशी चिमणरावांना कार ड्रायव्हिंगचं ट्रेनिंग देण्यात आलं. पुण्यातल्या गल्लीबोळात सायकल चालवण्यात चिमणराव एवढे तरबेज झाले होते
की मुंबईच्या रस्त्यावरून त्यांनी शिताफीनं कार चालवली आणि 4 सिग्नल, 5 मोटरसायकल आणि 1 दुमजली बस एवढ्याची मोडतोड केली. तिसऱ्या दिवशी फिल्म अभिनेता अक्षय कुमार चिमणरावांना ऍक्शन शिकवण्यासाठी आला, पण दुर्दैवानं चिमणरावांच्या धोत्रात त्याचा पाय अडकला आणि तो चक्क तोंडावर आपटला. त्याच्या नाकाचं हाड फ्रॅक्चर झालं आणि अशा रीतीनं चिमणराव हिरो झाल्याची बातमी सगळीकडे पसरली. दरम्यान प्रोड्युसर मच्छरदाणी चिमणरावांना भेटायला आले. चिमणराव चमन नाही हो, चिमणराव बात तो एक ही है नी. अरे तुमने तो कमाल कर दिया, तुम्हारा नाम हम मराठी हीरोइन छोकरी लोगों को बोला, अरे वो लोग का आपस में मारामारी हो गया नी. अरे सब लोग फुकट में काम करने को तैयार हो गए. सही माधुरी, वर्षा, ममता, अश्विनी, शिल्पा, अरे सोनाली बेंद्र तो बोला चिमणराव का और हमारा हाइट सेम है, हमको ही हीरोइन बनाओ. फिर हमने लॉट डाला, 3 हीरोइन को सिलेक्ट किया, माधुरी, ममता और सोनाली बेंद्रे. चिमणराव, माधुरी तुम्हारा वाइफ रहेगा, ममता तुम्हारा साली रहेगा आणि सोनाली माझी मुलगी. नहीं नहीं चिमणराव, वो तुम्हारा सेक्रेटरी रहेगा, जिसके साथ तुमको थोड़ा थोड़ा रोमांस करना पड़ेगा नी. बापरे, कावला है कळलं तर ती मला घराबाहेर हाकलून दिलो. अरे अभी तो हमने पब्लिसिटी भी शुरू कर दी आणि आहो, पण सिनेमाची गोष्ट स्टोरी. अरे स्टोरी का मारे गली, फिल्म इंडस्ट्री में स्टोरी कौन देखता है नी. कल मुहूर्त है ना, कल तक स्टोरी तैयार हो जाएगा. वैसे एक बारिश का गाना, एक कैबरे, एक लव सॉन्ग हो गया नी. बड़ी तुम उसका फिक्र काय को करता नी. तुम कल शाम को 6 बजे तैयार रहना, हमारा गाड़ी तुमको लेने को आएगा. चिमणराव सगळ्यांच्या बरोबर ताजमहल हॉटेल मध्ये आले. कॅमेऱ्याचे फ्लॅश चमकले, गळ्यात हार पडले. मच्छरदाणी चिमणरावांना घेऊन स्टेजवर गेला. स्टेजवर माधुरी, ममता आणि सोनाली हजर होत्या. चिमणरावांना एकट्याला जरा अवघड वाटत होतं म्हणून किशोर प्रधानही त्यांच्या बरोबर स्टेजवर बसले. मुहूर्ताची वेळ जवळ येत चालली होती. किशोर, अहो किशोर प्रधान, इकडे बघा ना जरा. काय चिमणराव, हळू बोला जरा, आपण समारंभात बसलो. असू दे हो, अहो हे लोक कसली वाट पाहत आहेत, आता लवकर मुहूर्त करानं म्हणावं. आणि हा वास कसला येतोय, मला अशी कडाडून भूक लागली आहे तुम्हाला सांगतो. अहो काय बोलता काय तुम्ही चिमणराव. हो ना हो, दुपारी सुद्धा बरं का मी जरा कमीच जेवले. अहो चिमणराव, पण तो वास कसला आहे तुम्हाला माहिती आहे का? कसला आहे? अहो तो चिकन तंदुरीचा वास आहे. आणि तुम्ही तर संपूर्णपणे शाकाहारी आहात. असलं म्हणून काय झालं अहो. आणि काय झालं, दुपारी आईने मला मुद्दाम बजावलेलं पण आहे की अगदीच आग्रह झाला तर चिकन तंदुरीवर गोमूत्र शिंपडून घे म्हणून. ते काय बाटलीतनं घेऊन आले ना मी. तुमची पण कमाल झाली हा चिमणराव, अर्थात मला सुद्धा चिकार भूक लागली आहेच हो. पण काय माहिती आहे का, मलाही तो चिकन तंदुरीचा वास अस्वस्थ करतोय. पण आपल्याला थोडासा धीर धरलाच पाहिजे चिमणराव. लेडीज एंड जेंटलमन, आप लोगों को मालूम है हमारे यहाँ के हीरो है चिमणराव, हीरोइन है माधुरी, ममता और सोनाली. यह हमारी पहली मराठी पिक्चर है और इसका नाम हमने रखा था चिकन तंदूरी. एकदम हंसने वाला कॉमेडी पिक्चर बनाने का हमने सोचा था, लेकिन इसके बीच अभी अभी नए सरकार का एक खास आदमी हमको मैसेज लेके आया नहीं कि हमारी पहली मराठी फिल्म होने की वजह से उसे टैक्स फ्री कर दिया गया है. और हमने भी इसी खुशी में हमारा पहला तंदूरी चिकन नाम बदल कर उसका नाम रखा है झुणका भाकर. एकदम रुलाने वाली मराठी ट्रेजेडी फिल्म झुणका भाकर. मैं माधुरी को रिक्वेस्ट करता हूँ कि हमारे हीरो चिमणराव को झुणका भाकर खिलाकर हमारे नए पिक्चर का मुहूर्त करे. अब मैं फिल्म के हीरो चिमणराव को रिक्वेस्ट करता हूँ कि वो हमसे 4 शब्द कहे. थांबा प्रधान, मध्ये मध्ये काही धोतर बितर धरू नका. माझ्या मित्रांनो, काही क्षणापूर्वी मी तुफान कॉमेडी चिकन तंदुरीचा हिरो होतो, आता एकदम कौटुंबिक ट्रॅजेडीचा झुणका भाकर हिरो झालो. हे सगळं पाहून मला हसावं की रडावं तेच कळत नाही.
ज्या हिंदुस्थानात भालजी पेंढारकर, व्ही शांताराम, गुरुदत्त, मेहबूब, राजकपूर असे थोर लोक निर्माण झाले, तिथे आता डास आणि मच्छरदाणी अशी माणसं आली असते. ते सिनेमा म्हणून काहीही बनवतात आणि आम्ही ते पाहतो. आज मुहूर्त होऊन गेला तरी गोष्टीचा पत्ता नसतो. माझ्यासारख्या माणसाला हिरो बनवण्यात येते, डबे बाटली आणि थाळ्या वाजवून संगीत करण्यात येतं आणि कशापाशा चार ओळी लिहून स्टोरी खरडण्यात येते. माझी अशी इच्छा आहे की आत्रे, पुलं, दामू अण्णांचे दिवस परत यावेत, प्यासा, मदर इंडियासारखे चित्रपट परत तयार व्हावेत. त्यात मी हिरोचं काय, पण क्लॅपर बॉयचं काम करायलासुद्धा आनंदानं तयार होईल. जाऊ दे, मी फारच गंभीर बोललो नाही. माझी गुलाब आपल्या मच्छरदाणी साहेबांना एक विनंती आहे. सिनेमाचं टायटल बदललं असलं तरी त्यांनी चिकन तंदूरीची ऑर्डर रद्द करू नये. हा दोस्त दोस्त दोस्त, हमारे हीरो चिमणराव मराठी में क्या बोला वो तो हमको समझा नहीं, लेकिन महबूब, गुरुदत्त, राज कपूर का साथ, हमारा डांस मच्छरदानी कंपनी का नाम लेकर हमारा इज्जत बहुत बढ़ाया है. हम हीरो चिमन राव का रिक्वेस्ट मानता है और चिकन तंदूरी का ऑर्डर फिर से देता है. मला वाटतं चिमन राव, या झाल्या प्रकारानं तुमची हिरो बनण्याची हाऊस नक्कीच फिटली असेल नाही, आणि तुम्ही ह्या सिनेमानंतर मला वाटतं बहुतेक इंडस्ट्रीला लांबराम ठोकणार. काय खरं आहे ना? नाही हो किशोर प्रधान, तेवढं सुख माझ्या नशिबात अजिबात नाही. हं, आजच सकाळी 5 निर्माते मला ॲडव्हान्स देऊन गेलेत आणि काऊ आता माझी सेक्रेटरी म्हणून काम करणार आहे.